नमस्कार, मी दीपक तळाशीलकर आपणासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे। माझ्या कवितेचं नाव आहे गाव सोडताना। नोकरी धंद्यासाठी गावाहून शहराकडे निघालेल्या तरुणाची ही कथा आहे आणि व्यथाही माझ्या या छोट्याशा कवितेत ती मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे। कवितेचं नाव आहे गाव सोडताना। गाव शिवार सोडताना मन थोडं सुस्तावलं, गाव शिवार सोडताना मन थोडं सुस्तावलं, गावाहून निघताना ते थोडं धास्तावलं, गावाहून निघताना ते थोडं धास्तावलं। भरून आले आभाळ, भरून आले आभाळ, भारावलेला तो क्षण, भरून आले आभाळ, भारावलेला तो क्षण। इथे वाट अडवू पाहे मातीचा प्रत्येक कण, इथे वाट अडवू पाहे मातीचा प्रत्येक कण। निघत नव्हता पाय, निघत नव्हता पाय, डोळ्यात होती सय, निघत नव्हता पाय, डोळ्यात होती सय। हमरत होती गाय, कुडत होती माय, हमरत होती गाय, कुडत होती माय। मायानगरीचा कांचनमृग एकीकडे खुणावत राही, मायानगरीचा कांचनमृग एकीकडे खुणावत राही। पोटापाण्याचा गहन प्रश्न नेमकं जगणं गमावून घेई, पोटापाण्याचा गहन प्रश्न नेमकं जगणं गमावून घेई। शेवटी आपल्या अस्तित्वासाठी पाय पुढे ओढायचे, शेवटी आपल्या अस्तित्वासाठी पाय पुढे ओढायचे। मनाविरुद्ध का होईना मनावर दगड ठेवून चालायचे, मनाविरुद्ध का होईना मनावर दगड ठेवून चालायचे। धन्यवाद। जर कविता आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा। नमस्कार।